आजपासून पुढचे 15 दिवस महाळ किंवा श्राद्धाच्या पंधरवड्याला सुरुवात झालेली आहे. मागच्या भागामध्ये श्राद्धाच्या पानात वाढले जाणारे डाळीचे वडे किंवा उडीद वडे कसे बनवायचे ते बघितले होते. रेसिपी पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, नक्की चेक करा. आजच्या व्हिडिओमध्ये महाळ किंवा श्राद्धाच्या पानात वाढली जाणारी एकदम सोप्या पद्धतीत तांदळाची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. रेसिपी भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. लवकरच आपलं कुकिंग तिकीट मराठी 1 मिलियनचा टप्पा पार करतोय, म्हणून ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग सुरुवात करूया. तर आज आपण अर्धा लिटर दुधाची खीर तयार करणार आहोत. तुम्हाला 1 लिटर 2 लिटर जास्त प्रमाणात करायची असेल तर प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता. बऱ्याच जणांचे नेहमी प्रश्न असतात, तांदळाच्या खिरीला नक्की तांदूळ कोणता वापरायचा. तर तांदळाची खीर बनवण्यासाठी घरामध्ये जो कोणता रोजच्या वापरातला तांदूळ असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. कोणताही जुना तांदूळ घ्यायचा, म्हणजे छान सुटसुटीत मोकळी छान खीर तुमची तयार होते. मी इथे आंबेमोहोर तांदूळ घेतलेला आहे, कारण याची खीर ना थोडी सुगंधित होते. तुमच्याकडे बासमती तांदूळ असेल तो सुद्धा वापरू शकता, नसेल तर रोजच्या वापरातला तांदूळ तुम्ही ते घेऊ शकता. अर्धा लिटर दुधासाठी या चमचाने बरोबर 3 चमचे आपण इथे तांदूळ घेणार आहोत. जर तुम्ही 1 लिटर दुधाची खीर तयार करता आहात तर साधारणतः 5-6 चमचे तुम्हाला इथे तांदूळ घ्यायचा आहे, असं याचं योग्य प्रमाण आहे. आता तसं बघायला गेलं तर ही श्राद्धाच्या पानातली खीर खूप जास्त दाटसर किंवा घट्ट नसते, थोडी पातळ असते. आता दुसरीकडे गॅसवर आपण एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की घरातला सेम चमचाने इथे आपण अर्धा चमचा साजूक तूप घेतलेला आहे. तूप तुमच्याकडे नसेल तर वनस्पती डालडा घेतला तरी सुद्धा चालू शकेल. तूप हलकंसं गरम झालं की 3 चमचे आपण यामध्ये तांदूळ घालणार आहोत. आता तांदूळ सुरुवातीला आपल्याला छान खरपूस रंग न बदलता भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, गॅस अगदी मंद करायचा आहे. अगदी तळापासून ढवळत साधारणतः 1 मिनिटभर हलका सुगंध येईपर्यंत तांदूळ आपण भाजून घेणार आहोत. आता खिरीसाठी जर तुम्ही बासमती आंबेमोहरासारखे तांदूळ घेत असाल तर याचा छान सुगंध पसरतो आणि खिरीलाही चव अगदी छान येते. तर इथे तांदूळ भाजून साधारणतः अर्धा मिनिट झालेला आहे. हळूहळू तांदळामधून सुगंध यायला सुरुवात झालेला आहे. रंग खूप जास्त बदलायचा नाही. हलकासा गुलाबी झाला की तांदूळ भाजणं आपण बंद करणार आहोत आणि गॅस आपण या स्टेजला बंद केलेला आहे. तांदूळ संपूर्ण थंड झाला की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेणार आहोत. आता मिक्सरला हा तांदूळ फिरवताना तुम्हाला जाड रव्याप्रमाणे मस्त फिरवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला खलबत्त्यामध्ये करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. हा तांदूळ खूप जास्त फाईन किंवा याची पावडर करता कामा नये, असं हे जाड रव्याप्रमाणे आपण छान फिरवून घेतलेलं आहे. आता तुम्ही वेलची पूड करून ठेवलेली नसेल तर तांदूळ वाटतानाच त्यामध्ये 5-6 वेलची फोडून यामध्ये तुम्ही वापरू शकता, म्हणजे याबरोबर वेलची पूड सुद्धा मिक्स होऊन तयार मिळेल. वेगळी वेलची पूड तुम्हाला यामध्ये वापरावी लागणार नाही. आता सेम पुन्हा कढईकडे येऊ. त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे, म्हणजे साधारणतः इथे 3 चमचे आपण साजूक तूप वापरणार आहोत. तूप हलकंसं गरम झालं की इथे आपण काही मिक्स ड्रायफ्रूट किंवा सुकामेवा घेतलेला आहे, ज्यामध्ये अर्धा चमचा बेदाणे किंवा चारोळी घेतलेली आहे, 5-6 मनुका घेतलेला आहे, 3 काजू, 3 बदाम, 5-6 पिस्ते अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. घरामध्ये जे काही उपलब्ध असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. फक्त मनुका जरी वापरला तरी सुद्धा चालू शकेल. सुकामेवा तळताना सुद्धा अगदी मंद आचेवर खरपूस आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. रंग खूप जास्त बदलायचा नाही. एक 10-12 सेकंद आपण फक्त हे भाजून घेतलं आहे. आता यावरच बारीक केलेला तांदळाचा रवा घातलेला आहे आणि अगदी चिमूटभर यामध्ये मीठ घेतलेलं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते. जर नैवेद्याच्या पानामध्ये तुम्हाला मीठ चालत नसेल तर तुम्ही इथे न घालता सुद्धा तयार करू शकता. आता पुन्हा सुकामेवा, ड्रायफ्रूट असे छान आपण 1-2 मिनिटं परतून घेणार आहोत, अगदी मंद आचेवर. असं हे छान लालसर छान सुगंध यायला सुरुवात झाली की यामध्ये अर्धा लिटर कोणतंही दूध घ्यायचं आहे, गरम करून कोमट करायला बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि ते यामध्ये आपल्याला वापरायचं आहे. आता ही तांदळाची खीर तसं बघायला गेलं तर अगदी पातळ असते, तर गाईचं दूध घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे ही श्राद्धाच्या पानामध्ये वाढली जाणारी तांदळाची खीर थोडीशी पातळ असते. जर तुम्हाला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं असेल तर थोडंसं पाणी वाढवू शकता, कारण सुरुवातीला जरी तुम्हाला ही खीर थोडी पातळ वाटत असेल, कोमट किंवा थंड झालं की थोडीशी दाटसर होते. आता फायनली आपण हा तांदळाचा रवा चांगला शिजवून घेणार आहोत. त्यासाठी गॅस मोठा केला तरी सुद्धा चालू शकेल. साधारणतः 4 ते 5 मिनिटात हे तांदूळाचा रवा चांगला शिजून तयार होतं.
एक सांगायचं राहून गेलं, मगाशी आपण तांदूळ भाजून घेतला होता त्याआधी थोडासा कॉटनच्या कापडाने छान पुसून आपण यामध्ये वापरलेला आहे, म्हणजे तांदळाला काही धूळ माती वगैरे लागलेली असते सगळी स्वच्छ होऊन आपल्याला खिरीसाठी तयार मिळतं. मोठ्या आचेवर साधारणतः 2 ते 3 मिनटं, मध्यम आचेवर 2 ते 3 मिनटं असं एक 5-6 मिनटं चांगला आपण तांदळाचा रवा शिजवून घेतलेला आहे. तांदूळ संपूर्ण शिजल्यानंतरच आपण यामध्ये साखर घालणार आहोत. तर साधारणतः मेजरिंग कपने पाव कप किंवा 50 ग्राम प्रमाणात इथे आपण साखर घेतली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. अर्धा लिटर दुधाच्या खिरीसाठी पाव कप साखर अगदी मीडियम आहे, म्हणजे खूप जास्त तुम्ही गोड खात नसाल तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. थोडं जास्त गोड आवडत असेल तर थोडीशी साखर तुम्ही इथे वाढवू शकता. साखर आता यामध्ये आपल्याला संपूर्ण विरघळून घ्यायची आहे. जर तुम्हाला ही साधी साखर चालत नसेल तर ब्राऊन शुगर तुम्ही इथे वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. फक्त गुळाचा उपयोग करू नका, कारण गरम दुधामध्ये गूळ घातला की फुटण्याची शक्यता असते. साखर संपूर्ण खिरीमध्ये विरघळली की अर्धा चमचा आपण यामध्ये वेलची पूड घेतलेली आहे. वेलची पूड तुमच्याकडे नसेल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे तांदळाच्या मध्ये ते एकत्र करून तुम्ही बारीक करून घेऊ शकता. आता वेलची पूड घातल्यानंतर फक्त 1 मिनिटभर मोठ्या आचेवर छान याला उकळी आणलेली आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. तशी ही साधारणतः 8 ते 10 मिनिटात तयार झाली तुमची श्राद्धाच्या किंवा महाळाच्या पानामध्ये वाढली जाणारी एकदम सोपी तांदळाची खीर. एक साधारणतः 8 ते 10 मिनिटात आपली ही खीर तयार होते. थोडीशी कोमट झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. थोडी दाटसर होते. जर खूप दाटसर वाटत असेल तर थोडंसं गरम दूध किंवा गरम पाणी तुम्ही यामध्ये वाढवून थोडीशी पातळ करू शकता. तर श्राद्धाच्या पानात वाढली जाणारी ही साधी सोपी तांदळाची खीर आज आपण पाहिली आहे. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि लवकरच आपलं कुकिंग तिकीट मराठी 1 मिलियनचा टप्पा पार करतोय, म्हणून प्लीज सबस्क्राईब करा. बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. नवीन काहीतरी पाहायला मिळणार आहे. आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीच्या ऑर्गॅनिक मसाल्यांना तुम्ही अगदी भरभरून प्रतिसाद देत आहात, भरभरून प्रेम देत आहात, तर सगळ्यांचे मनापासून आभार. ज्यांना कोणाला आपले मसाले ऑर्डर करायचे असतील तर फ्लिपकार्ट, ॲमेझॉनला मिळतात. आपल्या कुकिंग तिकीट मराठीची वेबसाईटसुद्धा आहे. शिवाय व्हॉट्सअप नंबरवरून सुद्धा तुम्ही मसाले ऑर्डर करू शकता. सगळ्यांच्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये किंवा पिन कमेंटमध्ये दिलेले आहे. इथपर्यंत रेसिपी पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.